पालघर ग्राम पंचायतीच्या वतीने महिला दिनानिमित्त करण्यात आला स्त्री शक्तीचा सन्मान सोहळा। पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरु यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट। सलगरे ग्रामपंचायतीच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या विविध स्पर्धा व स्त्री शक्तीचा सन्मान सोहळा असा कार्यक्रम घेण्यात आला। त्यानिमित्त महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते। सुरुवातीला लोकनियुक्त सरपंच सौजय श्रीताई पाटील व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करून त्यांचा सत्कार करण्यात आला। याच कार्यक्रमांतर्गत महिलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या। त्या स्पर्धेतील सर्व विजेत्या स्पर्धकांना भेटवस्तू देण्यात आल्या। तसेच महिला मेळाव्यात अनेक फनी गेम्स घेऊन महिलांचे करमणूक करण्यात आले। त्यामध्ये अनुक्रमे सोन्याची नथ, चांदीचे पैंजण, टेबल फॅन व उत्तेजनार्थ म्हणून पैठणी साडी देण्यात आल्या। या कार्यक्रमात सलगरे गावातील ज्येष्ठ महिलांना व कार्यक्रमाचा मोह आवरता आला नाही, त्यांनी कार्यक्रमात सहभागी होऊन या कार्यक्रमाचा आनंद व्यक्त केला। या कार्यक्रमात आशा वर्कर महिलांनी सादर केलेल्या नृत्याला महिलांनी भरभरून दाद दिली। तसे समाजामध्ये व नोकरी व्यवसायामध्ये उल्लेखनीय कार्य करत असलेल्या महिलांचा सन्मान प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला। या मेळाव्यासाठी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून सौ सुमंताई खाडे, सौ मनोरमा देवी शिंदे म्हैसाळकर, सिंधुताई गावडे, नगराध्यक्षा कवटे मंकाळ, अनिताताई वनखंडे, सरपंच जयश्रीताई पाटील, उपसरपंच रुपाली हारगे व सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होत्या। पाहूया सत्कार मूर्ती काही महिलांनी व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया। कालच तानाजी पाटील आमंत्रण देण्यासाठी आले होते, परंतु काल मी ज्या वेळेस ते गेल्यानंतर पत्रिका बघितली तर माझं या ठिकाणी असं सांगणं आहे की पत्रिका बघितल्यानंतर मी बोर्ड पण बघितला, त्या ठिकाणी भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस या सगळ्या महिला नेत्या इथं या ठिकाणी आलेल्या आहेत। आणि या ठिकाणी मी एक सांगू शकते की चांगलं काम करत असताना कोणता पक्ष कधी बघितला नाही पाहिजे, आणि आमच्यासारख्या लोकांनी सुद्धा त्यांना उत्स्फूर्त साथ दिली पाहिजे। भाऊ असू दे न तर मनोज बाबा असू दे, गावाचा विकास अतिशय महत्वाचा आहे। या ठिकाणी सुमनताई खाडे वहिनी जो शब्द दिला विहिरीसाठी, मी या ठिकाणी एकच सांगू शकते की त्या विहिरीला त्यांनी मदत करावी आणि परत आम्हाला त्या विहिरीच्या उद्घाटनासाठी परत आम्हाला सगळ्या लोकांना आमंत्रित करावं। आजच्या या विशेष कार्यक्रम एक महिलेच्या आयुष्याचे वर्णन मी एका कवितेतून करते। महिला म्हणजे काय हो, ममतेचा ती सागर, हिरवी कोवळी पालवी ती पांघरणे संपूर्ण डोंगर, लात मारुणी परतावते नकारमतेचे सावट। अहो महिला म्हणजे काय, वडिलांची लाडकी बाय, लहान भावंडाची होते ती माय, जी तशी दुधावरचीच आहे। महिला म्हणजे काय, शिक्षणात विविध कलागुणाती असते अग्रेसर, तिच्या कर्तृत्वाने उंचवते पालकांचे चिर। महिला म्हणजे काय, माहेर सोडून सासरी जाणारी ती एक परी, सांभाळती संसार ती सर्वतोपरी, गर्भातून यातना सहन करून जन्म देती ती अर्भकास, संपूर्ण कुटुंबाचे तिच्या लेकरांचे रक्षण हा तिचा ध्यास। तर महिला म्हणजे काय हो, स्त्री एक शक्ती, कधी मुलगी तर ताई, ती म्हणजे नंदेची वहिणी, परंतु माहेरची होते मात्र ती पाहुणी। ती म्हणजे एक सक्षम कठोर प्रेमळ आई, पतीसाठी कधी मैत्रीण, पत्नी व माई। स्त्री एक महिला म्हणजे कर्तव्यनिष्ठ बाई, सर्व संकट दूर करू शकणारी ती दुर्गा काली व नारी शक्ती। समस्त महिला रूपी स्त्री शक्तीला माझा वंदन, धन्यवाद। याबरोबरच हे बातमीपत्र संपले। पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार।